हे बघा हे चांगलं भाजलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ना मी आज नाश्त्यात एक वेगळा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. रोज आपल्याला कांदे पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा आला ना की मग काय करायचं, हे बघा हे पोह्यांचं मी थालीपीठ करणार आहे. तर मी 2 वाटी पोहे ना मी धुवून घेतले जरा, आणि आता त्याच्यामध्ये घालण्याचं साहित्य बघा. हे बघा एक मोठा चमचाभर मी फरसबी घेतली आहे, 1 चमचाभर गाजर आहे हे, नंतर ही शिमला मिरची आणि एक कांदा, हे आपण याच्यामध्ये घालायचं आहे. हां, म्हणजे भाज्या पण मुलं खात नसतील तर त्या भाज्या पण त्यांच्या पोटात जातील, आणखी त्याशिवाय आपल्याला एक चांगल्या प्रकारे पौष्टिक आपल्याला थालीपीठ होईल. नंतर थोडीशी कोथिंबीर घालूया आपण, तुमच्या आवडीप्रमाणे. जास्त आवडत असेल तर जास्त घातली तरी सुद्धा चालेल. आता मी मीठ घालते चवीप्रमाणे. आता या 2 वाटी घेतल्यानंतर कमी ते 4-5 थालीपीठ त्याची होणार. नंतर हा मी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा करून ठेवला होता, तो ठेचा घातला 1 चमचाभर आपल्या चवीप्रमाणे. तुम्हाला हवं असेल तुम्ही बारीक मिरची पण घालू शकता. हां, नंतर ही धणेपूड, एक अर्धा चमचा धणेपूड घालते. नंतर जिरेपूड, एक चाट मसाला तो पण घातला तरी चालेल. हे बघा एक अर्धा चमचा घातला आहे. थोडीशी हळद घालते, अर्धा चमचा हळद घातली. नंतर आता ही लाल मिरची पावडर घातली आहे, थोडंसं चवीसाठी आणि रंग पण छाडेल त्याला. नंतर किंचित चिमूटभर ना मी साखर घालणार आहे. हे बघा अगदी अर्धा चमचापेक्षा कमी घातली साखर. आणि जसं आपण हे बाकीचं थालीपीठ कसं पीठ आपण भिजवतो ना त्याप्रमाणे भिजवायचं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये मी आता ना हे ज्वारीचं 1 चमचाभर पीठ घालणार आहे, आणि 1 चमचा ह्या चमच्यानेच मी सगळं भाज्या घेतल्या, हे 1 चमचा बेसन घालणार आहे. आता सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हाताने चांगलं हे मळून घेणार आहे. बघा पोह्यांबरोबर चांगलं असं मळून घ्यायचं, आणि नंतर मग थोडं फक्त पाणी घालायचं, आणि लगेच थालीपीठं करायची आहेत. म्हणजे किती झटपट होतं ते बघा. आधी पहिल्यांदा ह्या पोहे आपण भिजवताना घातलं होतं ना, त्या पाण्यात होत असेल तर ठीक आहे, थोडंसं जरासं पाणी घालायचं, आणि ज्याप्रमाणे आपण थालीपीठं थापतो त्याप्रमाणे थापून ती भाजून काढायची आहेत. हे बघा झालं, पाणी घालण्याची गरजच नाही. रोज रोज पोह्यांचा आपल्याला 1 दिवस पोहे 1 दिवस उपमा कंटाळा आला ना की असं मग करायचं. हे बघा याची अगदी व्यवस्थित मीडियम साईजची आपण केली तर 5 थालीपीठं होणार आहेत. हे बघा बस, याच्यामध्ये पाणी घालण्याची गरजच नाही. आता ही मी चांगलं हे मळून घेते आणि थालीपीठ थापताना तुम्हाला दाखवते. हे बघा 2-3 मिनटं मी ठेवलं होतं. बघा आता लगेच याची मी थालीपीठं करायला येणार आहे. जास्त वेळ काही ठेवण्याची गरज नाही. तर त्याच्यामध्ये थोडीशा ना म्हणजे आपला चव चांगली येण्यासाठी किंवा सुंदर दिसण्यासाठी मी काय करणार आहे, बघा 1 चमचाभर तिळ्या घालणार आहे. ह्याने चांगली त्याला चव येते आणि दिसतातही चांगल्या. आणि हे पाव लिंबू, आपल्याला ज्या आता साईजची करायची आहे त्याप्रमाणे आपण ह्याचे गोळे करून घ्यायचे आणि लगेच थापायचे. तुम्ही मी ना हे प्लॅस्टिकच्या पिशवीवर थापते. मी आपल्या तेलाची पिशवी असते ना, मी टाकून देत नाही, ती ठेवून देते आणि त्याच्यावरती थापते. सगळ्या पिठाचे आपण असे गोळे करून घ्यायचे. मी आता तेलावर थापणार आहे. पिशवी घेतली आहे. आपण पिशव्या कापतो ना तेव्हा त्या टाकून द्यायचे नाही, असं ठेवून द्यायचं आणि ह्याप्रमाणे हे थापून घ्यायचं. हे जरी कडेने फुटलं तरी आपण ते सारखं करून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये भाज्या असल्यामुळे ना ते कडेने फुटतं. इकडे मी गॅसवर हे बघा हे पॅन ठेवलं आहे तापत. पातळ केलं ना छान कुरकुरीत होत होतं, हे मस्त होतं. हे बघा तुम्ही आता करून हे याप्रमाणे पोह्याचं, कारण ह्याच्यात तांदळाचं पीठ मी घातलं नाही, ज्वारी घातली आहे फक्त आणि बेसन घातलं आहे, आणि इतकी सुंदर कुरकुर त्याच्या थालीपीठ होतात त्याच्या.
हे झाले थापून. आता हे बघा ह्याप्रमाणे आपण इथे चला असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये तेल सोडलं ना की ते चांगले मग शिजतात, ते भाजले जातात चांगले. तर ह्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे पहिल्यांदा, चिकटू नये म्हणून. याच्यावर झाकण ठेवायचं नाही आपण. ह्या पद्धतीने आपण काय करायचं, शेकायचे आहेत. आता ह्या होलमध्ये मी थोडं आणि तेल घालते, कारण ह्याला थालीपीठाला ना थोडं तेल जास्त लागतं, हे चांगलं ते शेकले जातात. तर आता 2-3 मिनटं आपण वाट बघूया, नंतर तुम्हाला मी दाखवते. आता इथे काय करणार, दुसरं थालीपीठ मी थापून घेणार आहे. त्याच पद्धतीने आपण काय करायचं, ही सगळी बाकी थालीपीठ आपण करून घेऊया. हे शेकलं की तुम्हाला दाखवते पहिल्या इथे बघा. तुम्हाला जास्त तुम्ही ना पातळ केलात पीठ तरी चालतं. काय लोक पातळ करून थापतात, मी या पद्धतीनेच ठेवते, मीडियम, जास्त नाही पातळ करत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखीनही भाज्या टाकू शकता. फ्लॉवर हवा असेल, कोबी हवा असेल तुम्हाला, किंवा मटारचे दाणे थोडेसे असे बारीक करून घ्यायचे मिक्सरला आणि ते घालायचे. हे बघा सुंदर, किती सुंदर वाटतं ते बघा. भाज्यांचे हिरवं गाजर आहे, टॉमॅटो बघा तुमच्या आवडीप्रमाणे टॉमॅटो घातला तरी सुद्धा छान, पण मी लिंबू पिळलं आहे त्यामुळे मी ह्याच्यामध्ये टॉमॅटो घातला नाही आहे. हे बघा थोडंसं भाजलं की आपण हे परतून घ्यायचं. एकदम खुसखुशीत होतात ही. बघा या इथे हलो आहे त्याच्यामध्ये तेल घालायचं. गॅस मीडियमवर ठेवायचा. आता हे बघा हे चांगलं भाजलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ना एक बटाटा घातला तर आणखी नाही म्हणजे एकजीवपणा आला असं, म्हणजे बायडिंगला चांगलं मिळालं असतं. पण हे कसं आहे, पोहे पण जरा खुसखुशीत असल्यामुळे काय होतं, जरा म्हणजे तुटतं, पण हे असं छान चवीला छान होतं. हे बघा चांगलं भाजलं आहे ते, आणि थोड्या वेळ ना ते कुरकुरीत होतं छान. आणि तुम्हाला मऊ जर हवं असेल, कुरकुरीत आवडत असेल तर वर झाकण ठेवायचं, मग ते घालणार, मग ते मऊ राहतं. तर हे बघा हे पण चांगलं भाजून घेते. हे बघा तेल सोडायचं गॅस, आणि थोडं म्हणजे थोडं आपलं असं कळलं नाही भाजलं आहे की नंतर गॅस मीडियम ठेवायचा. आता मी जरा गॅस फुल ठेवला आहे ते चांगलं जरा भाजण्यासाठी, आणि ह्या होलमधनं तेल सोडलं आहे. ह्या अशा पद्धतीने मी बाकीची उरलेली आहेत ना थालीपीठं, ती तीनही थालीपीठं करून घेते आणि नंतर तुम्हाला हे खाताना दाखवते. तर मंडळी, आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण पोह्याची थालीपीठं नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.